स्टार्टिंगलाच तुम्ही बघितलं असेल की आज आपला ब्लॉग कशावरती बनणार आहे आणि आजचा जो ब्लॉग आहे हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या रोमारोमामधला आणि मनातलं स्वप्न असतं दरवर्षीचं की पावसाळा जसा सुरू होतो तसं त्याला लावणी करायची फार इच्छा असते, कारण की त्याला शेतीतून जास्तीत जास्त उत्पन्न काढायचं असतं आणि ह्याच इंटेन्शनने हा ब्लॉग बनवण्यात आलेला आहे शेतकऱ्यांसाठी. मध्ये जर आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिला जाऊन सबस्क्राईब करा आणि आजच्या या व्हिडिओला एक थम्सअप तरी बनतोच. तर चला सुरुवात करूया. आपली तर गाडी आलेलीच आहे, पण त्याचबरोबर एक बाईक आणि बहुतेक वडिलांचे मित्र सुद्धा आलेले आहेत लावणी करायला. आणि शेतामध्ये काम करायची एक वेगळीच मजा असते खरोखर. म्हणजे ह्याचा आनंद मी फार लहानपणी माझ्या आई वडिलांची ज्या वेळेला परिस्थिती एवढी नव्हती त्यावेळेला माझे वडील मुंबईला काम करायचे आणि माझी आई मला आणि माझ्या बहिणीला गावी सांभाळायची. त्यावेळेला मी माझ्या आजोबांबरोबर आणि माझ्या आईसोबत लावणी करायला नेहमी जायचो. त्या गोष्टीचा तेवढा तरी अनुभव आहे, असं नाही की काहीच नाही आपल्याला माहिती. आणि गावाला आल्यानंतर लावणीच्या टायमाला इव्हन इतर टायमाला सुद्धा शेताच्या बांधावरून चालायची जी एक गंमत जमत असते ती फार वेगळीच असते. त्या साईडला ज्या बायका आहेत ना इथे, त्या बायका लावणी करता करता गाणी गातात. आलो आणि त्यांना कळलं की आम्ही शूट करतोय, तर त्यांना अजून एक गाणं नवीन सुचलं आणि त्या पद्धतीने ते नवीन गाणं गात आहेत. आणि खरोखर बोलू, शेतकऱ्यांना ज्यावेळेला शेतामध्ये काम करतात त्यावेळेला गाणी बोलता बोलता त्यांना ते कामाची बोलताना चळ लागते. तर ही कामाची चळ बघायला खरोखर खूपच मजा आली. दुसऱ्या शेतातून आपल्या शेतावर चाललोय आणि इथे काका आहेत पप्पांचे मित्र, जे स्पेशली दुसऱ्या गावातून इथे आलेत फक्त आपल्या लावणीसाठी. ते झाल्यानंतर भाताच्या लोंब्या अशा लावल्या जातात आणि मग दिवाळीपर्यंत वाट बघायची भात येण्याची. दुपारचे वाजले 2 आणि कडकडून भूक लागलेली आहे आणि शेताच्या बांधावर बसून जेवायची एक वेगळीच मजा आहे. आणि आईने बनवलेलं जेवण चिकन भात, रविवार आहे म्हटलं तर चिकन भात तर झालंच पाहिजे. तर मस्त आहे की बांधावर बसून जेवूया. हे माझे आई वडील लोकांना जेवण वाढत आहेत आणि हे पाहून नक्कीच तुम्हाला सुद्धा भूक लागली असेल. तर मी आजचा ब्लॉग इथेच संपवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा तेजस्वी व्लॉगला.